छान वाटतं गणपतीच्या दिवशी साक्षात गणेश आपल्याकडे विराजमान होतात घराघरामध्ये आणि त्यावेळेला एक वेगळा अनुभव असतो. घरामध्ये एक नवीन माणूस जसं येतं तसं आपल्याला त्या विघ्नहर्त्याची घरात चाहूल असते आणि आपल्याला खूप आनंद झालेला असतो आणि त्या आनंदामध्ये आपण अनेक चांगल्या छान गोष्टी करत असतो. पूजा अर्चा पाठ होत असतात. वातावरण खूप मंगलमय झालेलं असतं आणि खूप पाहुणे आणि सगळे आप्तेष्ट आल्यामुळे आनंदाचा सोहळा असतो. तो दरवर्षी होत असतो आणि आज विसर्जनाच्या वेळेला मात्र डोळे भरून येत असतात. कारण आपल्याकडे आलेली व्यक्ती लगेच परत गावाला निघाल्यावरती जसं आपल्याला वाटतं की आता कधी भेटणार, तशी ती एक हुरहुर मनाला लागलेली असते आणि त्यामुळे आनंद मिश्रित अश्रू डोळ्यामध्ये असतानाच आपण त्यांना भावपूर्ण निरोप दिला आहे आत्ताच. आणि परत पुढल्या वर्षाची लवकर येण्याची वाट बघण्यामध्येच आपला हा 1.5 दिवसाचा उत्सव साजरा होत असतो. शाडूची मूर्ती असल्यामुळे पाण्यामध्ये विसर्जन पटकन होते आणि ती विरघळून जाते. त्यामुळे हल्ली जे सगळीकडे सांगतात की पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा, ते खरोखरी जरुरी आहे. कुठल्याही इतर धातूची किंवा इतर सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठाही होत नसते. त्यामुळे मातीचीच मूर्ती असावी असं माझं सगळ्यांना आप्तेष्टांना सांगणं आहे की आपण आपल्यापासून सुरुवात करायची आणि सगळ्यांपर्यंत हा संदेश पोचवायचा. गणपती बाप्पा मोरया. आम्ही सदा दर वर्साक ह्या दिसाक आम्ही असे वेट करतात. सो दर वर्साप्रमाणे ह्या वर्सा सुद्धा आम्ही 1.5 दिसाचे गणपती दवरलेले आणि आयज खूप भारी मनान आम्ही विसर्जनाचे दिवस. सो आम्ही सगळी मिळून घेऊन हांगा येयला विसर्जन करपाक आणि सगळी आमची इच्छा पूर्ण करूं देवा कडेन मागता आणि सगळ्या देवान सगळ्याचे जगात सगळ्यांचे बरें करता. चवथ म्हणल्यार आमचे खातीर सगळ्यांनी सगळ्या फॅमिलीन एकठांय येवप, 1.5 दीस सेलिब्रेट करता आमी आणि चवथेक हांव एक निसर्ग पुजनाच्या दृश्टीन पळयता. माटोळी हाडप, माटोळी आमी बाजारांतल्यान घेना, वचून रानांतल्यान एकठांय करता आणि त्या निमतान सगळी फॅमिली एकठांय येता. सो हो एक 365 दिसांतले 1.5 दीस आमी सगळे मिळून मजा करता आणि निसर्ग पूजन करता अशें म्हणपाचें. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.